नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर। आज आपण करणार आहोत सुकी चवळीची भाजी। खायला खूप छान लागते आणि ही आपण भाकरीवर चपातीसोबत खाऊ शकतो। चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया। इथे मी एक गड्डी चवळीच्या भाजीची घेतलेली आहे। ती मी छान नीट करून घेतली आहे व स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेली आहे। आपण आता एक कढई घेऊया। ती गॅसवर ठेवून त्यात 2 चमचे तेल टाकूयात। नंतर त्यात 2-3 पाकळ्या लसणाच्या घेऊन बारीक चिरून मी त्यात टाकलेले आहेत। त्या छान लाल होऊन देऊयात। लसूण छान लाल झाला की त्यात आपण भाजी टाकू। चवीपुरतं मीठ, आवडीप्रमाणे तिखट। इथे मी 1.5 चमचा तिखट टाकले आहे आणि लाल कलर येण्यासाठी अर्धा चमचा बेडगी मिरचीची पावडर। हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि याला छान 5 मिनिटं शिजून देऊया पाणी सुटेपर्यंत। हे अशा प्रकारे याला पाणी छान सुटलेले आहे। त्यात आता कच्चे शेंगदाण्याचे कूट टाकूया। इथे मी अर्धी वाटी जाडसर असे थोडेसे शेंगदाणे वाटून घेतले आहेत, ते पण त्यात टाकूया। हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता आपण गॅस बंद करूयात। डिशमध्ये सर्व करून घेऊया। तुम्हाला माझी रेसिपी आवडली असली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। धन्यवाद।